आज आपण करणार आहोत भाजणीचं पीठ। लो टू मीडियम फ्लेमवर 2 कप तांदूळ भाजून घेऊया। भाजणीसाठी तांदूळ जुनाच वापरा। नवीन तांदूळ किंवा ज्या तांदळाचा भात चिकट होतो असे तांदूळ वापरू नका। भाजणीसाठी सगळे धान्य आणि डाळी तुम्ही वेगवेगळे धुवून वाळवून घ्या। भाजणी भाजण्यासाठी जरा मोठं आणि जाड बुडाचं भांडं वापरावं। पातळ बुडाचं भांडं असेल तर धान्य लगेच करपतं, त्यामुळे भाजणी कडवट लागते। तांदूळ खरपूस भाजून झाले आहेत, काढून घेऊया। सगळे जिन्नस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहेत। अर्धा कप ज्वारी टाकून भाजून घेऊया। महाराष्ट्रात प्रत्येक घरात वेगवेगळ्या प्रकारे भाजणी तयार केली जाते आणि जिन्नसांचं प्रमाणही वेगवेगळं असू शकतं। माझ्या घरी ज्याप्रमाणे भाजणी केली जाते ते मी दाखवत आहे। तुम्ही ही भाजणी एकदा जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। ज्वारी भाजून झाली आहे, काढून घेऊया। अर्धा कप चणा डाळ टाकून भाजून घेऊया। या भाजणीने तुम्ही थालीपीठ, ठेपले, घावणे आणि चकली सारख्या रेसिपीज तयार करू शकता। चणा डाळ भाजून झाली आहे, काढून घेऊया। पाव कप उडीद डाळ टाकून भाजून घेऊया। ही भाजणी तुम्ही 1 ते 2 महिन्यासाठी एअरटाइट कंटेनर मध्ये स्टोअर करू शकता। उडीद डाळ भाजून झाली आहे, काढून घेऊया। पाव कप मूग डाळ टाकून भाजून घेऊया। मूग डाळ भाजून झाली आहे, काढून घेऊया। 2 टेबलस्पून साबुदाणा भाजून घेऊया। साबुदाणा भाजून झाला आहे, काढून घेऊया। अर्धा कप पोहे टाकून भाजून घेऊया। पोहे क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत। पोहे भाजून झाले आहेत, काढून घेऊया। 1 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरं आणि 10 ते 12 काळी मिरी टाकून भाजून घेऊया। हे मसाले 1 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहेत। या मसाल्यांमध्ये जे तेल असतं ते तसंच राहिलं पाहिजे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। मसाले भाजून झाले आहेत, काढून घेऊया। सगळे जिन्नस गार झाले की सरसरीत पीठ दळून आणायचं आहे। भाजणीचं पीठ तयार आहे।